आमची उसिया कोणती 5 रुपये घेऊया 3 दिला स्वास्थ्य अशी सोडून आहे। अरे हा कोण पुस्तक आहे काय आमचा पुन्हा कसे घेते दुसऱ्याचे तो आणि सही ग्लास मारायचं वेळ नाही। शेवटचा लास्ट अरे यार खूप छान रे। तो अभी हम आए हैं दगड़ूशेठ हलवाई, जहाँ का कि गणपति फेमस है पुणे का, और ख़ास करके इंडिया में भी फेमस है, क्योंकि यहाँ पे काफ़ी सालों से गणपति जी की स्थापना की जाती है, पूजा की जाती है।
भीड़ बहुत है भाई। इसको कॉपी करता हूँ। आई या वर्षी गणेश विसर्जन मी करणार आहे. हा ठीक आहे, पण काळजी घेऊन विसर्जन कर हा. ए रम्या, सूर्या, शशांक, अरे चला विसर्जनाला. अरे तू ये खाली, झाली आपली सगळी तयारी. अरे चावदा मध्ये पाणीच नाही. मग रे आता कसं? अरे त्यात काय एवढं, याआधी आपण नदीचं विसर्जन करायचो ना. चला नदीकडे. चला नदीकडे. मोरया, मोरया, मोरया. लवकर या.